बघा, आज आपण एक दुसरा नवीन प्रश्न घेऊन या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अ, तुमच्या स्क्रीनवरती डिस्प्ले डिस्प्ले जे काही क्वेश्चन झालेले आहेत, त्यातला पहिला प्रश्न जो आहे की व्हॉट इज मीन्ट बाय रिटर्न स्टेटमेंट? व्हॉट इज द इफेक्ट ऑफ नॉन फायलिंग इन ए रिटर्न स्टेटमेंट? अँड व्हॉट आर द रूल्स ऑफ डिफेन्स कन्सिडर्ड व्हाईल फायलिंग ऑफ ए रिटर्न स्टेटमेंट? अशा पद्धतीचा तो प्रश्न आहे. साधारणतः दोन प्रश्नांना त्या ठिकाणी एकत्र आणलं हे बघायला मिळतं. आणि मग या संदर्भात या प्रश्नाची चर्चा करत असताना ज्या काही प्रिव्हियस आपल्या चर्चा या अनुषंगाने झाल्यात, त्याच्या माध्यमातून ह्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला 3 पार्टमध्ये इंट्रोडक्शन, प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तराची मेन बॉडी आणि शेवटी कन्क्लुजन, या पद्धतीने वगैरे या प्रश्नाकडे तुम्हाला जायचं आहे. आता जो प्रश्न विचारला गेला की व्हॉट इज मीन्ड बाय रिटर्न स्टेटमेंट अँड व्हॉट इज द इफेक्ट ऑफ नॉट फायलिंग एनी WS रिटर्न स्टेटमेंट? आता मिनिंग जो आहे WS चा किंवा रिटर्न स्टेटमेंटचा, तुम्ही तो प्रस्तावनेमध्ये त्या ठिकाणी तो सांगू शकता आणि त्याच्या माध्यमातून आवश्यक असेल तर केस लॉ पण त्या ठिकाणी देऊ शकता. आता राहिला जो दुसरा प्रश्न त्या ठिकाणी की व्हॉट इज द इफेक्ट ऑफ नॉट फायलिंग एन NAWS, या संदर्भामध्ये ऑर्डर 8 जी आहे, जी रिटर्न स्टेटमेंटच्या संदर्भामध्ये बोलते, आणि ह्या ऑर्डर 8 मध्ये एकूण 10 रूल आहेत. तर जो 10वा रूल आहे, तर तो 10वा रूल तुम्हाला या ठिकाणी प्रोसिजर वेन पार्टी फेल्स टू प्रेझेंट रिटर्न स्टेटमेंट कॉल्ड फॉर बाय कोर्ट या संदर्भामध्ये बोलताना बघायला मिळतो. आणि मग हा जो दुसरा प्रश्न होता ना की व्हॉट इज द इफेक्ट ऑफ नॉन फायलिंग ऑफ एनी WS, तर त्याचं उत्तर तुम्हाला हे ऑर्डर 8च्या रूल 10 मध्ये जे आहे ते बघायला मिळतं. आणि मग त्याचा संदर्भ तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. आणि त्यानंतर खाली तिसरा जो मुद्दा आहे की व्हॉट आर द रूल्स फॉर किंवा व्हॉट आर द रूल्स ऑफ डिफेन्स कन्सिडर्ड व्हाईल फायलिंग ऑफ ए रिटर्न स्टेटमेंट? आता हे रूल्स डिफेन्सचे जे म्हटले गेले, तर त्या अनुषंगाने रूल 1 पासून तर 9 पर्यंत डिफेन्स जे आहे तर ते कशा पद्धतीने त्याच्यामध्ये ग्राउंड्स येतात किंवा WS मधल्या प्रोव्हिजन्स म्हणून त्या ठिकाणी जे आहे ते विचारात घेता येऊ शकतात. तर अशा पद्धतीने जरी आपण गेलो की वन बाय वन एक एक रूल जरी आपण त्या ठिकाणी लक्षात घेतला, तरी या प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तर लिहिता येईल. पण तुम्हाला जर तो प्रश्न ह्याच पद्धतीने विचारला गेला की समजा व्हॉट इज मेंट बाय रिटर्न स्टेटमेंट अँड व्हॉट इज द इफेक्ट ऑफ नॉट फायलिंग WS, तर मग त्यावेळेला तुम्हाला तो मिनिंग द्यावा लागेल. आणि तो मिनिंग दिल्यानंतर तुम्ही दुसरा मुद्दा जो आहे तो हा घेतला पाहिजे की व्हॉट इज द इफेक्ट ऑफ नॉट फायलिंग WS. मग WS नॉट फायलिंगच्या संदर्भामध्ये तुम्हाला डायरेक्ट काय सांगावं लागेल की रिटर्न स्टेटमेंटचा तुम्ही मिनिंग एकदा दिला, तो मिनिंग दिल्यानंतर नॉन फायलिंग ऑफ WS अँड इट्स इफेक्ट हे सांगत असताना तुम्ही डायरेक्ट रूल 10चा उल्लेख जो आहे तो त्या ठिकाणी करू शकता. आता अशा पद्धतीने न जाता मी जो काही मिनिंग आहे त्या मिनिंगच्या संदर्भात चर्चा करून ऍज अ इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून मग ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत ज्या WS मध्ये दिल्या गेलेल्या, त्यांची चर्चा ऍज अ डिफेन्स म्हणून आपण ती करूया. आणि मग त्याच्यानंतर शेवटी रूल 10 जो आहे तो आपण विचारात घेऊया. तर तो फक्त तुमच्या कन्व्हिनियन्ससाठी मी या ठिकाणी त्या पद्धतीने घेतोय. आणि तुम्हाला जर तो प्रश्न विचारला गेला तर त्याचा सिक्वेन्स तुम्ही त्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी मॉडिफाईड करणं गरजेचं आहे. मग तो कसा सिक्वेन्स असेल, एक तर मिनिंग ऑफ WS हा अगोदर तुम्ही देणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर जे विचारलं की इफेक्ट ऑफ नॉन फायलिंग WS, तर अशा वेळेला त्या मिनिंगच्या नंतर तुम्ही दुसरा मुद्दा जो आहे तो रूल 10 म्हणून त्या ठिकाणी घेतला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. आणि मग त्याच्यानंतर जर पुढचा जो आणखी मुद्दा आहे की व्हॉट आर द रूल्स ऑफ डिफेन्स इन WS, मग ते रूल्स म्हटल्यानंतर हे रूल्स मला 1 पासून तर 9 पर्यंत जे आहे ते मेन्शन करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर रूल 6 आणि 6A हा सेट ऑफ आणि काउंटर क्लेमच्या संदर्भात बोलतो. त्यांचाही संदर्भ तुम्ही फक्त ओघवता संदर्भ त्या ठिकाणी जे आहे ते देऊ शकता. ठीक आहे, तर आता आपण प्रश्नाकडे वळूया. आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून म्हणजे ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींकडे मी वळतोय आता. आणि तरतुदींच्या माध्यमातून आपण हे लक्षात घेणार आहोत की व्हॉट इज मीन्ड बाय रिटर्न स्टेटमेंट अँड व्हॉट आर द ग्राउंड्स और व्हॉट आर द रूल्स रिलेटिंग टू रिटर्न स्टेटमेंट थ्रू विच वी कॅन से these grounds for defense has been provided under order 8 is there. तर सुरुवातीला इंट्रोडक्शन म्हणून जे आहे ते तुम्ही काय घेऊ शकता, तर त्या ठिकाणी तुम्ही असं म्हणू शकता, द टर्म रिटर्न स्टेटमेंट हॅज नॉट बीन डिफाइंड इन द कोड. रिटर्न स्टेटमेंट इज नोन ॲज ए डिफेन्स स्टेटमेंट. आता तुमचं रिटर्न स्टेटमेंट हे CPC मध्ये कुठेही डिफाईन केलं गेलेलं नाहीये. मग रिटर्न स्टेटमेंट काय आहे,
तर त्याला रिटर्न स्टेटमेंटला डिफेन्स स्टेटमेंट असं म्हटलं जातं आणि जे प्रतिवादीकडून दाखल केलं जातं. सो रिटर्न स्टेटमेंट इज ए रिप्लाय गिवन टू ए प्लेंट बाय द डिफेंडंट. रिटर्न स्टेटमेंट काय असतं? हा, हे एक उत्तर आहे. कोणाला? प्लेंटिफने जो काही दावा दाखल केलेला असतो त्या दाव्याला उत्तर हा तुमचा प्रतिवादी देत असतो आणि म्हणून त्याला म्हटलं गेलं रिटर्न स्टेटमेंट इज अ रिप्लाय गिवन टू ए प्लेंट बाय द डिफेंडंट. इन अदर वर्ड्स, रिटर्न स्टेटमेंट इज प्लीडिंग of the defendant wherein he deals with every material fact alleged by the plaintiff in his plaint and also state new grounds which are in his favor. आता या ठिकाणी आपण याला आणखी दुसऱ्या शब्दामध्ये असं म्हणू शकतो की रिटर्न स्टेटमेंट जे आहे ही प्रतिवादीची प्लीडिंग आहे आणि त्या प्लीडिंग मध्ये हा प्रतिवादी त्या ठिकाणी प्लेंटिफने जे काही मटेरियल फॅक्ट्स आलेज केलेले असतात प्रतिवादीच्या विरोधामध्ये तर त्याच्या संदर्भामध्ये हा त्या ठिकाणी उत्तर देत असतो प्रतिवादी आणि काही नवीन ग्राउंड्स जे त्याच्या फेवरमध्ये असतील तर असे नवीन ग्राउंड सुद्धा तो त्या रिटर्न स्टेटमेंटमध्ये त्या ठिकाणी जे आहे ते मेन्शन करत असतो. Where defendant files a written statement in a given suit, it discloses his defense. ज्या वेळेला हा प्रतिवादी त्याचं रिटर्न स्टेटमेंट त्या सादर करतो तर त्या रिटर्न स्टेटमेंटमध्ये तो त्याचा बचाव जो आहे त्या बचावाचे ग्राउंड्स तो त्या ठिकाणी डिस्क्लोज करत असतो आणि मग त्या डिफेन्सच्या माध्यमातून त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तो एंटर होतो आणि कोर्टाला इन्व्हिटेशन देतो की माझी ह्या डिस्प्यूटच्या अनुषंगाने हे मॅटर न्यायालयापुढे चालवण्यासाठी माझी संमती आहे आणि कोर्टाने याच्यावरती ऍडज्युडिकेशन करावं. म्हणजे ज्या वेळेला हा प्रतिवादी रिटर्न स्टेटमेंट न्यायालयामध्ये सादर करतो म्हणजे याचा अर्थ तो प्लेंटिफने दाखल केला गेला दावा जो आहे तो न्यायालयाने चालवावा यासाठी तो संमती देतो असा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी काढला जाईल. या संदर्भात एक दोन केसला विचारात घेऊया. ही सगळी चर्चा आपण जी करतोय ती ही तुम्ही प्रस्तावनेमध्ये इंट्रोडक्शनच्या पार्टमध्ये जी आहे ती टाकू शकता आणि त्या अनुषंगाने या केस लॉच्या माध्यमातून जे काही बोललं गेलं कोर्टाने त्याच्यावरती काय भाष्य केलं त्याचा सुद्धा उल्लेख तुम्हाला त्या ठिकाणी करता येईल. बघा, फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया वर्सेस यादव AR 1982 SC 1302 असं त्या केसचं सायटेशन आहे आणि मग त्या केसमध्ये म्हटलं गेलं द कोर्ट ऑब्झर्व दॅट रिटर्न स्टेटमेंट इज ए टर्म of specific connotation ordinarily signifying a reply to the plaint filed by the plaintiff. आता रिटर्न स्टेटमेंट कशाला म्हणायचं ते सांगताना या केसमधून तुमचं सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की ही जी काही टर्म आहे तर ती विशिष्ट पद्धतीचं कनोटेशन म्हणजे सर्वसाधारणपणे जे वापरलं जातं आणि त्याच्या माध्यमातून जे म्हटलं गेलं की हा एक प्रकारचा हे प्रतिउत्तर आहे. कोणाला? तर वादीने त्या प्लेंटमध्ये ज्या काही गोष्टी म्हटलेल्या असतात त्याला दिलं गेलेलं एक प्रतिउत्तर म्हणून रिटर्न स्टेटमेंटचा जो आहे तो उल्लेख केला जातो. आणखी दुसरी एक केस लो आपण त्या संदर्भात बघूया. मेसर्स गुरु नानक मेकॅनिकल वर्क्स वर्सेस RK दत्ता AIR 2008 NOC 620 दिल्ली. आता ह्या केसमध्ये काय म्हटलं कोर्ट? सो देर वॉज अ डिले of 20 days in filing the return statement beyond the 90 days period. It was held by the court that where the delay has been explained properly, it can be condoned. आता ह्या केसमध्ये असं सांगितलं गेलं की रिटर्न स्टेटमेंट जे आहे तो फाईल करायचा असतो प्लेंटिफचा दावा न्यायालयात दाखल झाल्यानंतर जे काही समन्स प्रतिवादीला जात असतं तर ज्या दिवशी प्रतिवादीला समन्स मिळेल तिथपासून 30 दिवसाच्या आत प्रतिवादीने त्याचं रिटर्न स्टेटमेंट दाखल करायचं असतं. पण त्यानंतर पुन्हा प्रोव्हिजो दिला आणि प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं जर त्याला शक्य नसेल तर त्याच्यानंतर पुढचे 90 दिवसामध्ये त्याने जे आहे ते रिटर्न स्टेटमेंट दाखल करावं आणि त्यानंतर नाही असं त्या ठिकाणी ते अपेक्षित आहे. असं असताना आता ह्या केस लॉ मध्ये काय म्हटलं बघा की देर वॉज अ डिले ऑफ 20 days इन फायलिंग द रिटर्न स्टेटमेंट बियॉन्ड द 90 days पिरियड. म्हणजे हा 30 दिवसाचा पिरियड संपला, 90 दिवसाचा पिरियड संपला आणि त्याच्यानंतर 20 दिवसानंतर WS जे आहे ते दाखल केलं. मग कोर्टाने त्याच्या संदर्भात काय म्हणणं मांडलं? व्हेअर द डिले हॅज बीन एक्सप्लेन्ड प्रॉपरली इट कॅन बी कंडोन. हा झालेला उशीर जर त्या ठिकाणी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिला योग्य पद्धतीने आणि न्यायालयाला सुद्धा जरी तो पटला तर अशा वेळेला हा झालेला उशीर त्या ठिकाणी काय केला जातो?
कंडोन केला जातो, म्हणजे तो माफ केला जातो. म्हणजेच 30 दिवसाचा पिरियड संपला, 90 दिवसाचा पिरियड संपला, त्याच्यानंतर 20 दिवसाने रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं तर ते न्यायालय त्या ठिकाणी स्वीकृत करेल. किंवा जर ते योग्य पद्धतीने न्यायालयाला एक्सप्लेन केलं, न्यायालयाला जर पटलं, तर हा जो काही कंडोनेशन ऑफ डिले ज्याला म्हणतो आपण, तर तो अशा पद्धतीने त्या ठिकाणी जो आहे तो विचारात घेतला जाऊ शकतो. आता इथपर्यंत आपण जी काही चर्चा केली, तर ही चर्चा तुमचा रिटर्न स्टेटमेंटच्या अनुषंगाने आपण जो प्रश्न विचारात घेतोय, त्या प्रश्नाच्या अनुषंगाने हा इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी जो आहे तो विचारात घेता येईल. आता ह्या प्रश्नाचा राहिला होता दुसरा भाग, की व्हॉट इज द इफेक्ट ऑफ नॉन फायलिंग WS. आता तो मी सिरियल नंबरने 10वा जो रूल आहे तो त्या ठिकाणी घेणार होतो. पण तुम्हाला प्रश्न जर ह्या पद्धतीचा विचारलाय तर त्याची चर्चा आताच करायला या ठिकाणी हरकत नाही. तर बघूया की जर समजा रिटर्न स्टेटमेंट फाईलच केलं गेलं नाही तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो. तर तो परिणाम आपल्याला ह्या रूल 10 ऑर्डर 8 जे आहे तर त्याच्या माध्यमातून सांगता येईल. आणि मग त्याच्याबाबत बोललं गेलं असं की प्रोसिजर व्हेन पार्टी फेल्स टू प्रेझेंट रिटर्न स्टेटमेंट कॉल्ड फॉर बाय कोर्ट. म्हणजे जो काही प्रतिवादी आहे त्या प्रतिवादीने रिटर्न स्टेटमेंट सादर करायला जर तो त्या ठिकाणी अपयशी ठरला असेल तर त्याच्यावरती काय प्रक्रिया केली जाईल, म्हणजे त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया जी आहे ती काय असेल. म्हणजे कोर्टाने त्याला रिटर्न स्टेटमेंट सादर करायला सांगितलं, त्यासाठी मुदत पण दिली आणि ती मुदत संपून गेली. पण त्या ठिकाणी जो प्रतिवादी आहे तर तो त्याचं प्रतिवादपत्र दाखल करण्यासाठी जर तो अपयशी ठरत असेल तर त्यानंतर कोर्टाची प्रक्रिया काय असेल, कोर्ट काय करू शकतं. म्हणजेच त्याला म्हटलं गेलं की द इफेक्ट ऑफ नॉट फायलिंग एनी WS. जर WS फाईलच केला गेला नाही तर त्याचे काय परिणाम होतील ते आपल्याला ऑर्डर 8 रूल 10 मध्ये बघायला मिळतात. आणि मग रूल 10 काय म्हणतो बघा, where any party from whom a written statement is required under Rule 1 or Rule 9 fails to present the same within time permitted or fixed by the court, as the case may be, the court shall pronounce judgment against him or make such order in relation to the suit as it thinks fit, and on the pronouncement of such judgment a decree shall be drawn up. काय परिणाम सांगितला, ज्या वेळेला ऑर्डर 8 रूल 1 किंवा 9 मध्ये सांगितल्या पद्धतीने प्रतिवादीला कोर्टाने रिटर्न स्टेटमेंट दाखल करावं असं जर त्या ठिकाणी सांगितलं गेलेलं असेल आणि त्या जो काही टाइम पिरियड अलॉट केला गेलेला आहे किंवा जो फिक्स केला गेलेला आहे त्या कालावधीमध्ये जर प्रतिवादीने त्याचं रिटर्न स्टेटमेंट जर दाखल केलं नाही तर अशा वेळेला न्यायालय काय करू शकतं, त्या न्याय निर्णय देऊ शकतं अगेन्स्ट हिम, त्याच्या विरोधामध्ये तो न्याय निर्णय, म्हणजे जजमेंट कॅन बी प्रोनाउन्स बाय द कोर्ट अगेन्स्ट द डिफेंडंट ऑर मेक सच ऑर्डर इन रिलेशन टू द सूट ॲज इट थिंग्स फिट. किंवा त्या दाव्याच्या अनुषंगाने योग्य पद्धतीचा आदेश जो न्यायालयाला वाटेल उचित अशा पद्धतीचा आदेश न्यायालय जे आहे ते देऊ शकतं. अँड ऑन द प्रोनाउन्समेंट ऑफ सच जजमेंट, आणि अशा पद्धतीने न्याय निर्णयाचं वाचन केल्यानंतर हे डिक्री शाल बी ड्रॉन अप. म्हणजे आपण आतापर्यंत चर्चा करत असताना बघितलेलं आहे की जजमेंट अगोदर लागतं आणि डिक्री नंतर येते. मग हे जजमेंट प्रोनाऊन्स केल्यानंतर ती डिक्री जी आहे तर ते न्यायालय जे आहे त्यानंतर घोषित करेल. म्हणजे काय इफेक्ट झाला WS न सादर करण्याचा, तर डिपेंडंटच्या विरोधामध्ये जजमेंट दिलं जाईल, न्यायालयाला वाटेल अशा पद्धतीचा उचित आदेश काढला जाईल आणि जजमेंट प्रोनाऊन्स केल्यानंतर त्याची जी काही डिक्री आहे तर ती डिक्री ही जजमेंटच्या नंतर न्यायालय त्या ठिकाणी जे आहे ती आदेशित करेल. आता या संदर्भामध्ये एक दोन केस लॉ जे आहेत त्या विचारात घेऊया. तर एक केस लॉ जे आहे की हिंदूराव शेळके वर्सेस प्रकाश कलप्पा AR 2006 बॉम्बे 55, त्या केसमध्ये कोर्टाने काय निदर्शनास आणून दिलं किंवा काय ऑब्झर्व केलं. द ऑर्डिनरीली कोर्ट हॅज टू टेक इन टू कन्सिडरेशन द कॉज फॉर द डिले अँड दॅट अनलेस द डिले हॅज बीन कॉज डेलिबरेटली इट शुड नॉट रिजेक्ट द रिटर्न स्टेटमेंट ऑफ द डिफेंडंट. काय म्हटलं ह्या केसमध्ये, द ऑर्डिनरीली कोर्ट हॅज टू टेक इन टू कन्सिडरेशन द कॉज ऑफ द डिले. सर्वसाधारणपणे रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्यासाठी काय कारण घडलं हे न्यायालयाने जे आहे ते विचारात घेतलं पाहिजे. अँड दॅट अनलेस द डिले हॅज बीन कॉज डेलिबरेटली इट शुड नॉट रिजेक्ट द रिटर्न स्टेटमेंट ऑफ द डिफेंडंट. जर प्रतिवादीने जाणीवपूर्वक वेळेच्या आत जर ते त्याचं रिटर्न स्टेटमेंट दाखल केलेलं नसेल तर न्यायालयाने त्याचं जे काही रिटर्न स्टेटमेंट आहे ते हे रिजेक्ट करू नये. पण जर त्याने जाणीवपूर्वक वेळेच्या आत रिटर्न स्टेटमेंट जर दाखल केलेलं नसेल
म्हणजे त्याने जाणीवपूर्वक जर तसं केलेलं असेल तर अशा वेळेला न्यायालय त्याचं जे काही स्टेटमेंट आहे, रिटर्न स्टेटमेंट, तर ते न्यायालय नाकारू शकतं. हे ह्या केस लॉच्या माध्यमातून सांगितलेलं बघायला मिळतं. त्याच्यानंतर आणखी दुसरी एक केस लॉ आहे, जी केस लॉ रूल 10 वरती भाष्य करताना म्हणते, इन कैलास नानखू व कैलास वर्सेस नानखू ही ती केस लॉ आहे. AIR 2005 SC 2441. या केसमध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतं, कोर्ट हॅज अ डिस्क्रिशनरी पॉवर टू कंडोन द डिले इन फायलिंग रिटर्न स्टेटमेंट अँड कॅन ऍडमिट द सेम फॉर व्हॅलिड रिझन्स. कोर्टाला डिस्क्रिशनरी पॉवर आहे, स्वेच्छाधिकार आहे, की ज्या मुदतीमध्ये रिटर्न स्टेटमेंट दाखल करायला सांगितलं त्या मुदतीमध्ये जर ते दाखल केलं नाही तर त्याच्यानंतरही न्यायालय ते रिटर्न स्टेटमेंट जे आहे ते दाखल करून घेऊ शकतं. हा न्यायालयाचा डिस्क्रिशनरी अधिकार म्हणजेच स्वेच्छाधिकार आहे असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं. आणि जर ती व्हॅलिड रिझन्स न्यायालयापुढे जर त्या प्रतिवादीने आणली आणि न्यायालयाला जर पटली तर दिलेल्या मर्यादेच्या पलीकडे सुद्धा न्यायालय जे आहे ते डिले कंडोन करून त्याचं म्हणणं जे आहे ते विचारात घेऊ शकतं. So period of 90 days stipulated by Order 8 Rule 1 of the Code for filing written statement is directory in nature and it does not put embargo on court's power to extend time for filing return statement. ऑर्डर 8 रूल 1 मध्ये त्या ठिकाणी रिटर्न स्टेटमेंट फाईल करण्यासाठी जो पिरियड सांगितला, ज्याची चर्चा आपण अगोदर पण केली, त्यामध्ये म्हटलं गेलं की वादीने दावा दाखल केल्यानंतर जे समन्स प्रतिवादीला लागणार आहे ते समन्स प्रतिवादीला मिळाल्यापासून 30 दिवसाच्या आत प्रतिवादीने रिटर्न स्टेटमेंट दाखल करावं. जर त्यानंतरही काही उचित कारण न्यायालयाला वाटलं तर पुढे 90 दिवसाचा पिरियड हा रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्यासाठी दिला जाईल. आता अशा पद्धतीचा न्यायालयाला हे डिस्क्रिशनरी पॉवर असताना त्या 90 दिवसाच्या पलीकडे सुद्धा जर प्रतिवादी हा रिटर्न स्टेटमेंट दाखल करू शकला नाही आणि ती दाखल न करण्यासाठी उचित कारण प्रतिवादीकडे आहेत असं जर न्यायालयाचं मत बनलं तर हा जो काही टाइम पिरियड या ठिकाणी सांगितला गेला तो न्यायालयाला त्या ठिकाणी आडकाठी आणत नाही की हे रिटर्न स्टेटमेंट बियॉन्ड द टाइम दाखल करून घेण्यासाठी. म्हणजे न्यायालय हा जो काही टाइम पिरियड सांगितला 30 दिवस, 90 दिवस आणि त्याच्याही पलीकडे, अगोदरच्या काही केस मध्ये आपण बघितलं 90 दिवसानंतर 20व्या दिवशी रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं होतं आणि ते स्वीकारलं होतं. म्हणजे हा टाइम पिरियड जरी ऑर्डर 8 रूल 1 मध्ये जो कोर्टावरती लादला गेलेला असेल तरी तो टाइम पिरियड न्यायालयाला उचित कारणांसह उशीर होणाऱ्या रिटर्न स्टेटमेंटला दाखल करून घेण्याला मनाई करणार नाही, असं तुम्हाला ह्या केसमध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. त्यानंतर तिसरी एक केस लॉ आहे या संदर्भामध्ये, शेख सलीम वर्सेस कुमार 2006 ची केस लॉ आहे. ब्रॅकेटमध्ये 1 SCC 46. The court held that since nature of Order 8 Rule 1 proviso of the CPC is directory, hence it cannot take away the power of the court to take written statement on record though filed beyond 90 days. ह्याही केसच्या माध्यमातून तेच सांगितलं गेलं. सीपीसी मधले ऑर्डर 8 रूल 1 मध्ये त्यात जो प्रोव्हिजो देण्यात आला आणि त्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं गेलं की ही जी काही तरतूद आहे न्यायालयाला रिटर्न स्टेटमेंट दाखल करून घेण्याच्या संदर्भामध्ये ती डायरेक्टरी स्वरूपाची जरी असली तरी 90 दिवसापेक्षा जास्त पिरियड हा प्रतिवादीने घेतला रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्यासाठी आणि दाखल करण्यासाठी जर त्याच्याकडे ती उचित ग्राउंड असतील की उशीर होण्याच्या अनुषंगाने तर ती सुद्धा न्यायालय विचारात घेऊन रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्याची त्याला परवानगी देऊ शकतं. तर हा जो दुसरा मुद्दा होता तुमचा प्रश्नाच्या अनुषंगाने, तो ह्या पद्धतीने या ठिकाणी लक्षात घ्यायचं की व्हॉट इज द इफेक्ट ऑफ नन फायलिंग ऑफ WS. तर त्याचा इफेक्ट काय होणार आहे, प्रतिवादीच्या विरोधामध्ये जजमेंट लागेल आणि जजमेंट लागल्यानंतर न्यायालय एक उचित पद्धतीचा आदेश वगैरे देऊ शकतं आणि जजमेंटच्या नंतर डिक्री जी आहे ती प्रतिवादीच्या विरोधामध्ये त्या जी आहे ती पास होऊ शकते. हा इफेक्ट तुम्हाला त्या अनुषंगाने सांगता येईल. आता ही चर्चा केल्यानंतर तिसरा मुद्दा तुमच्या प्रश्नामध्ये होता, व्हॉट आर द रूल्स ऑफ डिफेन्स कन्सिडर्ड व्हाईल फायलिंग ऑफ WS. मग काय रूल्स आहेत, तर हे रूल्स आपल्याला ऑर्डर 8 रूल 1 पासून तर रूल 9 पर्यंत हे विचारात घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. मग ते कशा पद्धतीने, तर तो मुद्दा आपण हा एका टायटलच्या खाली विचारात घेऊ शकतो की रूल्स रिलेटिंग टू रिटर्न स्टेटमेंट. आणि मग या ठिकाणी हे जे काही रूल्स आहेत तर ते ऑर्डर 8 रूल 1 ते 5 आणि 7 ते 10 जे आहेत ते रिक्वायर्स पर्टिक्युलर्स टू बी स्टेटेड इन रिटर्न स्टेटमेंट अँड ग्राउंड ऑफ डिफेन्स या अनुषंगाने आपण ते विचारात घेऊ शकतो. तर बघा, पहिला ऑर्डर 8 रूल 1 जो आहे त्या ऑर्डर 8 रूल 1 मध्ये म्हटलं गेलं रिटर्न स्टेटमेंट, म्हणजे ज्याला आपण प्रतिवादपत्र असं म्हणतो.
हा, तर रिटर्न स्टेटमेंटच्या अनुषंगाने काय म्हटलं गेलं त्या रूल 1 मध्ये, द डिपेंडंट शाल विदिन 30 days फ्रॉम द डेट ऑफ सर्व्हिस ऑफ समन्स ऑन हिम प्रेझेंट ए रिटर्न स्टेटमेंट ऑफ हिज डिफेन्स. बघा, रूल 1 मध्ये अशा पद्धतीने हे म्हणणं मांडलं गेलं की डिपेंडंटला ज्या दिवशी समन्स मिळेल, वादीने दावा दाखल केल्याच्या संदर्भात ज्या दिवशी समन्स मिळेल तिथपासून 30 दिवसाच्या आत प्रतिवादीने रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं पाहिजे. हे ऑर्डर 8 रूल 1 मध्ये सांगितलं गेलं. असं सांगितल्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला प्रोव्हिजो प्रोव्हाइड केला. मग प्रोव्हिजो काय म्हणतो, प्रोव्हाइडेड दॅट where the defendant fails to file the return statement within the said period of 30 days, he shall be allowed to file the same on such other day as may be specified by the court for reasons to be recorded in writing, but which shall not be later than 90 days from the date of service of summons. आता प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं की प्रतिवादीला 30 दिवसामध्ये रिटर्न स्टेटमेंट दाखल करणं जर शक्य नसेल तर तो त्याच्यानंतर असा दुसरा कोणत्याही दिवशी जे आहे ते दाखल करू शकतो. मग असं दुसरा कोणताही दिवस जो सांगितला गेला तर हा समन्स इश्यू झाल्यापासून 90 दिवसापेक्षा जास्त नसावा असं या ठिकाणी सांगितलं. आणि त्या संदर्भामधले जे काही ग्राउंड्स असतील उशीर होण्यापाठीमागचे तर ते न्यायालयाने त्या ठिकाणी रेकॉर्ड करून घ्यावेत, अशा पद्धतीने ह्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं. मग 90 दिवस कुठून सांगितले? बघा, ऑर्डर 8च्या रूल 1 मध्ये सुरुवातीला म्हटलं गेलं की प्रतिवादीने दावा दाखल केला त्या संदर्भातलं समन्स हे वादीने दावा दाखल केला त्या संदर्भातलं समन्स प्रतिवादीला मिळालं आणि प्रतिवादीला ज्या दिवशी समन्स मिळेल तिथपासून 30 दिवसात त्याने रिटर्न स्टेटमेंट दाखल करावं. यानंतर तुम्हाला प्रोव्हिजो दिला आणि मग प्रोव्हिजो असं म्हणतो, जर 30 दिवसामध्ये त्याला त्याचं प्रतिवादपत्र म्हणजे रिटर्न स्टेटमेंट दाखल करणं जर शक्य नसेल तर त्यानंतर कोणत्याही दिवशी तो दाखल करू शकतो. पण मग हा कोणताही दिवस म्हणजे जो काही पिरियड आहे तो काउंट करताना म्हटलं गेलं ज्या दिवशी त्याला समन्स मिळालंय तिथपासून जास्तीत जास्त 90 दिवसाच्या आत. 30 दिवस झाले, 30 दिवसाचा पिरियड संपला, पण मग ते 30 दिवसाचा पिरियड संपल्यानंतर पुढचे 90 दिवस का? पुढचे 90 दिवस नाही, ज्या दिवशी समन्स लागलं होतं त्या दिवसापासून 90 दिवस पुढचे. मग आता समजा पहिला 1 महिना जर संपला तर तो महिना संपल्यानंतर जास्तीत जास्त पुढचे 60 दिवस हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे. पण असं जरी असलं, हे ऑर्डर 8 रूल 1 मध्ये असं जरी म्हटलं गेलं असलं तरी जो 90 दिवसाचा पिरियड उलटून गेल्यानंतर सुद्धा काही दिवसानंतर तुमचा डिफेंडंट हा WS दाखल करू शकतो. पण तशा पद्धतीची संयुक्तिक कारणं त्याने न्यायालयाला जी आहे ती दिली पाहिजे आणि न्यायालयाला सुद्धा ती पटली पाहिजे. तर कंडोनेशन ऑफ डिले करून रिटर्न स्टेटमेंट विचारात घेतलं जाऊ शकतं. ओके, आता सबरूल रूल 1 ला रूल 1A हा अमेंडमेंटच्या माध्यमातून इन्सर्ट करण्यात आला. ऑर्डर 8 रूल 1A आणि त्या ठिकाणी तुम्हाला 4 सबरूल जे आहेत ते बघायला मिळतात. आणि मग त्या रूल 1A चं टायटल काय आहे? द ड्युटी ऑफ डिफेंडंट टू प्रोड्यूस डॉक्युमेंट्स अपॉन विच रिलीफ इज क्लेम्ड ऑर रिलाइड अपॉन बाय हिम. आता हा रूल 1A असं म्हणतो की ड्युटी ऑफ डिफेंडंटची काय ड्युटी आहे? टू प्रोड्यूस द डॉक्युमेंट्स अपॉन विच रिलीफ इज क्लेम्ड. ज्या कागदपत्राच्या आधारे हा प्रतिवादी त्या ठिकाणी रिलीफ मागतोय किंवा त्याचा जो काही क्लेम आहे जो ज्याच्यावर विसंबून आहे असे डॉक्युमेंट्स हे प्रतिवादीने न्यायालयामध्ये दाखल केले पाहिजेत. हे कुठं सांगितलं? ऑर्डर 8 रूल 1A मध्ये सांगितलं. आता त्यामध्ये सब क्लॉजेस सबरूल जे देण्यात आले ते 4 सबरूल देण्यात आले रूल 1A मध्ये. तर तो पहिला सबरूल काय सांगतो बघा, वेअर द डिफेंडंट बेसेस हिज डिफेन्स अपॉन ए डॉक्युमेंट ऑर रिलाइज अपॉन एनी डॉक्युमेंट इन हिज पोजेशन ऑर पॉवर in support of his defense or claim for set off or counter claim, he shall enter such document in a list and shall produce it in court when the written statement is presented by him and shall at the same time deliver the document and a copy thereof to be filed with the written statement. आता हा सबरूल 1 तुम्हाला असं म्हणतो, ज्या डॉक्युमेंटच्या आधारे हा प्रतिवादी स्वतःचा बचाव करणार आहे किंवा त्याचा क्लेम हा ज्या डॉक्युमेंटवरती तो विसंबून राहणार आहे किंवा त्याच्या डिफेन्सच्या बरोबर जर तो क्लेम फॉर सेट ऑफ करत असेल किंवा काउंटर क्लेम करत असेल तर अशा वेळेला त्याने त्या काउंटर क्लेम बरोबर किंवा सेट ऑफ बरोबर ज्या दस्तावेजाच्या आधारावरती तो क्लेम मागणार आहे किंवा त्याला जो काही रिलीफ अपेक्षित आहे किंवा जो डिफेन्स तो घेतोय तर याच्याबरोबर रिटर्न स्टेटमेंट दाखल करत असताना त्याने ते डॉक्युमेंट्स न्यायालयामध्ये सादर केले पाहिजेत. हे सबरूल 1 मध्ये म्हटलं. यानंतर सबरूल 2,
where any such document is not in the possession or power of the defendant, he shall wherever state in whose possession or power it is. आता सबरूल 1 मध्ये जे डॉक्युमेंट सांगितले ना, ते डॉक्युमेंट जर याच्या ताब्यामध्ये नसतील किंवा त्याच्या पॉवर म्हणजे त्याच्या अखत्यारीमध्ये जर येत नसतील, तर अशा वेळेला त्या रिटर्न स्टेटमेंटमध्ये त्याने नमूद करायचं असतं की ते जे डॉक्युमेंट ज्याचा उल्लेख त्याने केलेला आहे, हे डॉक्युमेंट त्याच्या ताब्यामध्ये नाही आहेत किंवा त्याच्या पॉवरमध्ये नाही आहेत, मग ते कोणाच्या पोझिशनमध्ये आहेत किंवा कोणाच्या पॉवरमध्ये आहेत, त्याचा उल्लेख त्याने रिटर्न स्टेटमेंटमध्ये करणं गरजेचं आहे. हे सबरूल 2 मध्ये सांगितलं. त्यानंतर सबरूल 3 बघा. A document which ought to be produced in court by the defendant under this rule but is not so produced shall not, without the leave of the court, be received in evidence on his behalf at the hearing of the suit. आता सबरूल 3 असं म्हणतो की जे डॉक्युमेंट प्रतिवादीने न्यायालयामध्ये सादर करायला पाहिजे होते या नियमाच्या अंतर्गत, पण ते त्याने न्यायालयामध्ये सादर केले नाहीत, तर असे डॉक्युमेंट ज्या वेळेला हिअरिंग सुरू होईल, तर हिअरिंगच्या वेळेला ते डॉक्युमेंट त्याला स्वतःच्या वतीने हजर करता येणार नाही न्यायालयाच्या परवानगीशिवाय. म्हणजे याचा अर्थ काय, की न्यायालयाने त्याला सांगितलं की बाबा ज्या डॉक्युमेंटवरती तू तुझा क्लेम करतोय किंवा बचाव करतोय, ते डॉक्युमेंट्स तू न्यायालयामध्ये सादर कर. आणि मग न्यायालयाने अशा पद्धतीने सांगितल्यानंतर हा प्रतिवादी ते डॉक्युमेंट्स न्यायालयामध्ये सादर करत नाही, आणि ज्या वेळेला हिअरिंग लागते, हिअरिंगच्या वेळेला स्वतःच्या बचावासाठी ते डॉक्युमेंट तो सादर करतो, तर मग न्यायालय त्याला अशा वेळेला त्या ठिकाणी प्रतिकार करेल की ज्या वेळेला आम्ही मागितले होते त्यावेळेला तू डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी सादर केले नाही, आणि आता जेव्हा हिअरिंग सुरू आहे तू तुझ्या बचावासाठी ते अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स आणले, तर न्यायालय त्याला हिअरिंगच्या वेळेला डॉक्युमेंट सादर करण्यासाठी परवानगी देऊ शकतं, पण तशा पद्धतीची लीव म्हणजे ती परमिशन प्रतिवादीने न्यायालयाकडून घेतली पाहिजे. आणि न्यायालयाने जर जर परवानगी दिली तरच जर न्यायालयाने परवानगी दिली तरच तो हिअरिंगच्या वेळेला ते डॉक्युमेंट सादर करू शकतो, आणि न्यायालयाने जर दिली नाही तर त्याला ते डॉक्युमेंट्स न्यायालयामध्ये सादर करता येणार नाहीत. आता ह्या संदर्भातला 4था सब रूल आहे की नथिंग इन दिस रूल शाल अप्लाय टू डॉक्युमेंट्स. हा रूल 1A याच्या संदर्भात आपण जी चर्चा करतोय, आणि ही चर्चा करत असताना आतापर्यंत 3 सब रूल विचारात घेतले, आणि मग सब रूल 4 असं म्हणतो की नथिंग इन दिस रूल शाल अप्लाय टू डॉक्युमेंट्स. म्हणजे वरचे जे काही 3 सब रूल आहेत, रूल 1A अंतर्गत सांगितलेले, हे कशाला लागू होणार नाही. सो नथिंग इन दिस रूल शाल अप्लाय टू डॉक्युमेंट्स. या रूल मधल्या गोष्टी, वरच्या तरतुदी खाली सांगितल्या गेलेल्या कागदपत्रांना लागू होणार नाही. मग ते कोणते कागदपत्र आहे? सब क्लॉज ए, प्रोड्यूस फॉर द क्रॉस एक्झामिनेशन ऑफ द प्लेंटिफ्स विटनेस. वादीचे जे काही साक्षीदार आहेत त्यांचं क्रॉस एक्झामिनेशन करण्यासाठी जे डॉक्युमेंट्स सादर केले जातील, तर त्याला ह्या रूल 1A मध्ये वर सांगितलेले जे काही 3 सब रूल होते ते लागू होणार नाहीत. और सब क्लॉज बी, हँडेड ओव्हर टू विटनेस मेअरली टू रिफ्रेश हिज मेमरी. किंवा न्यायालयामध्ये साक्ष घेत असताना विटनेसला त्याची मेमरी रिफ्रेश व्हावी या उद्देशाने जे काही डॉक्युमेंट सादर केले गेले असतील, तर त्या डॉक्युमेंट्सला वर सांगितलेले जे काही नियम आहेत तर ते लागू होणार नाहीत. हे सब रूल 4च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ऑर्डर 8 त्यामध्ये आपण रूल 1 आणि रूल 1A हे विचारात घेतले. त्यानंतर पुढील जे काही रूल्स आहेत ते 1 बाय 1 आपण या ठिकाणी त्यांची चर्चा करणार आहोत. तर बघा, पुढचा जो काही रूल आहे 2, ऑर्डर 8 रूल 2 कशाबद्दल बोलतो? न्यू फॅक्ट्स मस्ट बी स्पेसिफिकली प्लीडेड. नवीन जी काही तथ्य असतील तर ती स्पेसिफिकली त्या ठिकाणी त्या वादकथनामध्ये, वादकथन म्हणजेच तुमचं WS, प्रतिवादीने जे काही दाखल केला जाणार WS आहे, तर त्याच्यामध्ये ही नवीन तथ्य जे आहे ती स्पेसिफिकली प्रतिवादीने मेन्शन केली पाहिजेत. त्या संदर्भात काय म्हणतं ऑर्डर 8चा रूल 2? द डिफेंडंट मस्ट रेज बाय हिज प्लीडिंग ऑल मॅटर्स विच शो द सूट नॉट टू बी मेंटेनेबल. त्याने वादकथनामध्ये काय सांगितलं पाहिजे की तो जो काही वादीचा दावा आहे तो मेंटेनेबल नाहीये, or that the transaction is either void or voidable in point of law. ते जे काही ट्रान्झॅक्शन म्हणजे वादी आणि प्रतिवादी यांच्यामध्ये असणारे जे काही ट्रान्झॅक्शन आहे, एकतर ते व्हॉइड आहे किंवा व्हॉइडेबल आहे कायद्याच्या दृष्टीने. अँड ऑल्सो जे ग्राउंड्स ऑफ डिफेन्स ॲज इफ नॉट रेज. तर हे सगळे जे काही ग्राउंड आहेत जे बचावाच्या अनुषंगाने त्यांनी मेन्शन करणं गरजेचं आहे, आणि जर ते त्या ठिकाणी त्यांनी रेज केलेले नसतील, म्हणजे ते त्यांचा उल्लेख जर त्यांनी केलेला नसेल, सो वुड बी लाईक टू टेक द ऑपोजिट पार्टी बाय सरप्राईज or would raise issues of fact not arising out of the plaint. मग अशा वेळेला
वादीच्या संदर्भामध्ये संभ्रमात टाकणारी गोष्ट म्हणून ऑर वुड रेज इश्यूज ऑफ फॅक्ट नॉट अरायझिंग आउट ऑफ द प्लेंट, किंवा ते जे काही वाद मुद्दे आहेत ते वादाच्या अनुषंगाने त्या ठिकाणी रेज झालेले नाहीयेत. ॲज फॉर इन्स्टन्स फ्रॉड, लिमिटेशन, रिलीज, पेमेंट, परफॉर्मन्स ऑर फॅक्ट्स शोविंग इलिगॅलिटी. ह्या ज्या काही गोष्टी आहेत, मग ते कपट असेल, मर्यादा असेल, रिलीज असेल, पेमेंट असेल, त्याचं सादरीकरण असेल किंवा फॅक्ट्स असतील, तर या संदर्भामध्ये इलिगॅलिटीचा जो काही उल्लेख आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जेव्हा नवीन फॅक्ट्स म्हणून त्या विचारात घेतल्या जातील, तर ह्या सगळ्या गोष्टी हे या ठिकाणी जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. या संदर्भातला रूल 2, ऑर्डर 8 रूल 2 याच्यामध्ये ह्या बाबी मेन्शन केलेल्या तुम्हाला बघायला मिळतात. आता याच्यानंतर आपण रूल 3 कडे जाऊया. ऑर्डर 8 रूल 3. रूल 3 असं म्हणतो, डिनायल टू बी स्पेसिफिक. जे काही नाकारलं जाईल, कारण प्रतिवादी वादीचं म्हणणं, प्रत्येक म्हणणं त्या ठिकाणी तो स्वीकारेलच अशातला भाग नसतो. आणि प्रतिवादी स्वतःचा डिफेन्स घेत असताना त्या ठिकाणी जे जे त्याच्या विरोधी जाणार आहे तर तो ते नाकारत असतो. ज्या वेळेला तो नाकारतो, ते नाकारत असताना रूल 3 असं म्हणतो, डिनायल टू बी स्पेसिफिक. ज्या ज्या गोष्टी तो डिनाय करतो, जे काही नाकारतो, ते नाकारत असताना ते स्पष्ट असावं, ते स्पेसिफिक असावं, मुद्देसूद असावं, त्याच्यामध्ये व्हेगनेस नसावी. मग काय म्हणतो तो रूल 3? इट शॅल नॉट बी सफिशियंट फॉर ए डिफेंडंट इन हिज रिटर्न स्टेटमेंट टू डिनाय जनरली द ग्राउंड्स अलेज बाय द प्लेंटिव्ह, बट the defendant must deal specifically with each allegation of fact of which he does not admit the truth except damages. आता हे डॅमेजेस म्हणजे नुकसान जे आहे, तर ते नुकसान जर समजा निश्चित नसेल, तर त्या नुकसानीचा बाब तेवढी सोडून बाकी सर्व बाबींमध्ये वादीने ज्या ज्या काही पॅरेग्राफमध्ये जे जे अलिगेशन केलेले आहेत, तर त्या प्रत्येक अलिगेशनला त्या प्रतिवादीने स्पष्ट स्वरूपामध्ये स्पेसिफिक अशा पद्धतीचं उत्तर दिलं पाहिजे. ते उत्तर देत असताना प्रतिवादीच्या रिप्लायमध्ये त्या ठिकाणी व्हेगनेस नसावी, म्हणजे त्यातच स्पष्टता असावी. कोणतीही गोष्ट मोगम स्वरूपाने त्याने त्या ठिकाणी प्रतिउत्तर म्हणून देऊ नये. आणि मग कोणत्या पॅऱ्यामध्ये केला गेलेला आरोप, वादीच्या वादपत्रामधला कोणत्या पॅरेग्राफमध्ये केलेला आरोप हा प्रतिवादी कशा पद्धतीने नाकारतो आणि नाकारण्यासाठी त्याच्याकडे कोणते मुद्दे आहेत, या गोष्टींचा उल्लेख त्याने जे आहे तर त्या वादपत्रामध्ये, त्याच्या प्रतिवादपत्रामध्ये जे आहे ते करणं गरजेचं आहे. हे रूल 3 मध्ये सांगितलेलं लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर रूल 4 जो आहे तो असं बोलतो की इव्हिजिव्ह डिनायल, म्हणजे उडवउडीची उत्तरं. इव्हेजिव्ह डिनायल म्हणजे उडवउडीचा नकार जो आहे, तर त्याच्या संदर्भात रूल 4 मध्ये सांगितलं गेलं, व्हेअर ए डिफेंडंट डिनाईज an allegation of fact in the plaint, he must not do so evasively but answer the point of substance. ज्या वेळेला प्रतिवादी वादीने केलेलं अलिगेशन हे जर नाकारत असेल, ते डिनाय करत असेल, तर हे डिनाय करत असताना त्याने उडवउडीची उत्तरं किंवा उडवउड म्हणजे वरवरच्या पद्धतीने त्याला प्रतिकार करून चालणार नाही. मग त्याने उत्तर देत असताना कसं द्यावं? द पॉइंट ऑफ सबस्टन्स म्हणजे तो त्याचा गर्भित अर्थ जो आहे, त्या गर्भित अर्थाच्या अनुषंगाने किंवा जो सबस्टन्स आहे, त्याचा जो क्रक्स आहे, त्या क्रक्सच्या अनुषंगाने त्याने योग्य पद्धतीची उत्तरं जी आहेत ती दिली पाहिजेत. मोगम स्वरूपाची उत्तरं त्याने देऊन चालणार नाही. रिटर्न स्टेटमेंटमध्ये जे अलिगेशन म्हणजे वादीने त्याच्या वादकथनामध्ये म्हणजे त्याच्या प्लेंटमध्ये केलेलं आहे, त्याला उत्तर जेव्हा प्रतिवादी देईल, तर तो देत असताना ते इव्हेजिव्ह स्वरूपाचं नसावं, तर ते सबस्टन्समध्ये असावं, स्पेसिफिकली त्याने मेन्शन करावं. अशा अशा पद्धतीचा वादीने केलेला आरोप हा खोटा असलेला आहे आणि तो का खोटा आहे, तर तो ह्या ह्या गोष्टीमुळे खोटा आहे हे स्पष्ट शब्दामध्ये त्याने त्या ठिकाणी मांडावं. धस इफ इट अलेज दॅट, बघा तुम्हाला काय सांगितलं त्या संदर्भात, धस इफ इट अलेज दॅट ही रिसिव्ड ए सर्टन सम ऑफ मनी, it shall not be sufficient to deny that he received that particular amount, but he must deny that he received that sum or any part thereof, or else set out how much he received. आता या ठिकाणी तुम्हाला उदाहरण देताना म्हटलं गेलं की जर समजा वादीने प्रतिवादीच्या संदर्भात त्या ठिकाणी म्हटलं असेल जे काही अलिगेशन केलं असेल की प्रतिवादीने एक ठराविक स्वरूपाची रक्कम घेतलेली आहे, and it shall not be sufficient to deny that he received that particular amount. मग आता प्रतिवादीने फक्त की मी एवढी एवढी अमाऊंट घेतली
एवढंच म्हणून त्या ठिकाणी चालणार नाही. मग त्याने प्रतिवादी आणखी काय सांगणं गरजेचं आहे? ही मस्ट डिनाय दॅट द रिसिव्ड दॅट सम ऑर एनी पार्ट देअर ऑफ ऑर एल सेट आउट हाऊ मच ही रिसिव्ड. तर त्याने त्या ठिकाणी त्या रकमेच्या अनुषंगाने आणखी जास्तीची माहिती देणं गरजेचं आहे, की त्या रकमेपैकी कोणती रक्कम ही जी आहे ती त्याने घेतलेली आहे किंवा ती घेतलेली नाही, किंवा त्या ठिकाणी सेट ऑफ जो आहे हा केला गेलेला आहे का? मग सेट ऑफ हा प्रतिवादीचा दावा असतो, हा प्रतिवादीचा हक्क असतो वादीच्या विरोधामधला. जेव्हा वादीचा दावा हा रिकव्हरी ऑफ मनीच्या संदर्भामध्ये असतो, त्यावेळेला सेट ऑफ हा प्रतिवादी जो आहे तो दाखल करत असतो. त्याचं म्हणणं असतं की वादीच्या विरोधामध्ये मला माझ्या वादीकडून मला काही घेणं लागतं, तर हे जे काही मॅटर आहे ते सेट व्हावं, ते सेट ऑफ व्हावं, अशा पद्धतीने प्रतिवादी त्याच दाव्यामध्ये दुसरा दावा न आणता त्या ठिकाणी तो क्लेम करत असतो. म्हणून सेट ऑफ हा प्रतिवादीचा क्लेम आहे. त्याच्या संदर्भातली चर्चा आपण नंतर करूया. पण अशा पद्धतीने म्हणजे स्पेसिफिकली त्याने डिनाय करत असताना फक्त मोगम स्वरूपाचं वक्तव्य करून चालणार नाही. तर ह्या ऍडिशनल गोष्टी सुद्धा त्याने त्या ठिकाणी स्पष्ट शब्दामध्ये मांडाव्यात हे अपेक्षित आहे. अँड इफ an allegation is made with diverse circumstances, it shall not be sufficient to deny it along with those circumstances. जर अलिगेशन हे वेगवेगळ्या परिस्थितीच्या माध्यमातून केलं गेलेलं असेल आणि तो फक्त त्या ठिकाणी त्या परिस्थितीच्या अनुषंगाने मान्य नाही मान्य नाही असं जर म्हणत असेल तर ते चालणार नाही. ज्या वेळेला तो म्हणतो की हे मला मान्य नाही, तर का मान्य नाहीये हे सुद्धा त्याने त्या ठिकाणी जे आहे ते स्पष्ट शब्दामध्ये मेन्शन करणं गरजेचं आहे. म्हणजे वेग स्वरूपाची उत्तरं त्याने देता कामा नये. हे तुम्हाला डिफेन्स घेत असताना अशा पद्धतीच्या बाबी लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत. याच्यावरती तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आता याच्यानंतर रूल 5 कडे जाऊया. आणि रूल 5 असं म्हणतो की स्पेसिफिक डिनायल म्हणजे विनिर्दिष्ट नकार. नकार देत असताना तो तंतोतंत ज्या गोष्टीच्या संदर्भात अलिगेशन केलं गेलं त्याच गोष्टीच्या संदर्भामध्ये हा नकार जो आहे तो दिला गेला पाहिजे. तर ऑर्डर 5 मध्ये त्या संदर्भामध्ये 4 सब रूल आपल्याला बघायला मिळतात. त्यातला पहिला सब रूल बघा. एव्हरी अलिगेशन ऑफ फॅक्ट इन द प्लेंट if not denied specifically or by necessary implication or stated to be not admitted in the pleading of the defendant shall be taken to be admitted except as against a person under disability. आता रूल 5 चा सब रूल 1 तुम्हाला असं म्हणतो की दाव्याच्या म्हणजे वादपत्रामध्ये जर त्या ठिकाणी अलिगेशन केलेलं असेल आणि हे अलिगेशन प्रतिवादीने जर स्पेसिफिकली डिनाय केलेलं नसेल आणि मग स्पेसिफिकली केलेलं नसेल किंवा नेसेसरीली इम्प्लिकेशन म्हटलं गेलं ऑर स्टेटेड टू बी नॉट ऍडमिटेड इन द प्लेडिंग ऑफ द डिफेंडंट किंवा ते प्रतिवादीने त्याच्या प्लेडिंगमध्ये ऍडमिट पण केलेलं नसेल, तर त्याचा अर्थ असा केला जाईल, असा घेतला जाईल, शाल बी टेकन टू बी ऍडमिटेड एक्सेप्ट ऍज अगेन्स्ट ए पर्सन अंडर डिसॅबिलिटी. तर प्रतिवादीला वादीने केलेले अलिगेशन मान्य आहे असं ते गृहीत धरलं जाईल. फक्त जो व्यक्ती अपंग आहे त्याच्या बाबतीमध्ये असं समजलं जाणार नाही. म्हणजे जो प्रतिवादी धडधाकट आहे आणि तो धडधाकट असताना वादीने त्याच्या विरोधामध्ये जे काही अलिगेशन केलेलं आहे त्या अलिगेशनला तो स्पष्ट पद्धतीने स्पेसिफिकली जर नकार देत नसेल तर याचा अर्थ असा होईल की वादीने केले गेलेलं अलिगेशन हे प्रतिवादीला मान्य आहे असा त्याचा अर्थ काढला जाईल. पण हीच बाब एखादा डिसेबल पर्सन आहे तर त्याच्या बाबतीमध्ये तशा पद्धतीने ती मानली जाणार नाही. हे सबरूल 1 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. त्याला पुन्हा प्रोव्हिजन दिला. प्रोव्हाइडेड दॅट द कोर्ट मे इन इट्स डिस्क्रेशन रिक्वायर एनी फॅक्ट सो ऍडमिटेड टू बी प्रूव्ड अदरवाइज दॅन बाय सच ऍडमिशन. आता हा प्रोव्हिजन असं म्हणतो की कोर्टाला त्या ठिकाणी डिस्क्रिशनरी पॉवर असेल की एखादी जी काही फॅक्ट आहे जी ऍडमिट केली गेली म्हणजे जी स्वीकारली तर ती प्रूव्ह करणं गरजेचं आहे. म्हणजे ऍडमिशन तर केलं पण ऍडमिशन करत असताना ते सिद्ध पण करणं गरजेचं आहे. न्यायालयाला जर तशा पद्धतीने वाटलं तर न्यायालय त्या ठिकाणी डिपेंडंटला सांगू शकतं की बाबा हे सिद्ध कर म्हणून वगैरे. तर अशा पद्धतीने सबरूल 1 मध्ये असणारी ही तरतूद तुम्हाला ती विचारात घ्यायची. त्यानंतर सबरूल 2 बघा. वेअर द डिपेंडंट it shall be lawful for the court to pronounce the judgment on the basis of the facts contained in the plaint except as against a person under disability, but the court may in its discretion require any such fact to be proved. सबरूल 2 असं म्हणतो की प्रतिवादीने जर समजा त्याचं प्लीडिंग म्हणजे त्याचं वादपत्र म्हणजे रिटर्न प्रतिवादपत्र रिटर्न स्टेटमेंट जर हे दाखल केलं नाही तर अशा वेळेला त्या दाव्यामध्ये ज्या काही फॅक्ट्स कंटेन केल्या गेलेल्या असतील त्याच्या आधारावरती जे आहे ते न्यायालय
या प्रतिवादीच्या विरोधामध्ये जजमेंट त्या ठिकाणी देऊ शकतं. फक्त असा जजमेंट हे डिसेबल व्यक्तीच्या विरोधात दिलं जाणार नाही. कोर्टाला हे डिस्क्रिप्शन आहे आणि हे डिस्क्रिप्शन जे आहे तर न्यायालय त्या ठिकाणी असं म्हणू शकतं की ह्या ज्या काही फॅक्ट आहेत त्या प्रूव्ह कर, म्हणजे प्रूव्ह करण्याच्या संदर्भात न्यायालय त्या संदर्भात जे आहे ते आदेश देऊ शकतं. ते सबरूल 2 मधून लक्षात घ्यायचं आहे. यानंतर सबरूल 3 आहे आणि मग तो असं म्हणतो इन एक्सरसाइजिंग इट्स डिस्क्रिप्शन अंडर द प्रोव्हिजो टू सबरूल 1 or under subrule 2, the court shall have due regard to the fact whether the defendant could have or has engaged a pleader. आता सबरूल 1 मध्ये जो प्रोव्हिजो सांगितला आणि सबरूल 2 मध्ये ज्या गोष्टीचा उल्लेख केला गेला त्या अनुषंगाने न्यायालय जर समजा काय एखादी ऍक्शन घेत असेल डिफेंडंटच्या विरोधामध्ये, तर ती ऍक्शन घेत असताना न्यायालयाने कोणत्या गोष्टीची खबरदारी घ्यावी, किंवा कोणती गोष्ट विचारात घ्यावी, प्रतिवादीने त्याचा वकील त्या ठिकाणी लावलेला आहे का, whether defendant has engaged with a pleader or not. This must be taken into consideration by the judiciary while taking action against the defendant. सबरूल 3 मध्ये असं म्हटलं. त्यानंतर सबरूल 4 बघा. Whenever a judgment is pronounced under this rule, a decree shall be drawn up in accordance with such judgment, and such decree shall bear the date on which the judgment was pronounced. आता सबरूल 4 असं म्हणतो की ह्या नियमाच्या अनुषंगाने जे काही जजमेंट प्रोनाऊन्स केलं जाईल या रूल मध्ये जे सांगितलं त्या पद्धतीने, जजमेंट प्रोनाऊन्स केल्यानंतर त्याच्या खालोखाल म्हणजे त्याच्या पाठोपाठ लगेच त्या ठिकाणी जे आहे त्या जजमेंटच्या अनुषंगाने डिक्री सुद्धा पास केली जाईल. आणि डिक्री जेव्हा पास केली जाईल त्या डिक्रीमध्ये जजमेंट कोणत्या तारखेला काढलं किंवा जजमेंट कोणत्या तारखेला लागलं त्या डिक्रीमध्ये त्या जजमेंटच्या तारखेचा उल्लेख जो आहे तो केला जाईल. अशा पद्धतीने रूल 5 मध्ये तुम्हाला या संदर्भात सांगितलेलं जे आहे ते बघायला मिळतं. आता इथून पुढे आपण रूल 7, 8, 9 जो आहे तो विचारात घेऊया. त्या रूल 7, 8, 9 मध्ये तुम्हाला डिफेन्स बघायला मिळतो आणि मग डिफेन्सच्या अनुषंगाने आता या ठिकाणी रूल 6 हा विचारात घेतला नाही. रूल 6च्या संदर्भामध्ये सेपरेट प्रश्न होऊ शकतो आणि रूल 6 हा जो बोलतो तो सेट ऑफच्या संदर्भात बोलतो आणि रूल 6A हा काउंटर क्लेमच्या संदर्भात बोलतो. जर आज या ठिकाणी वेळ मिळाला तर त्याच्याकडे आपण जाऊन चर्चा करूया. तर या ठिकाणी आतापर्यंत आपण रूल 5 पर्यंत आलो. ऑर्डर 8 रूल 5 पर्यंत आलो. रूल 6 आणि 6A हा सेपरेट म्हणून त्या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. आता रूल 7, 8 आणि 9 हे काय बोलतात त्यांची आपण चर्चा करू, कारण ऑलरेडी आपण रूल 10 हा बघितला, ज्याच्या माध्यमातून आपल्याला हे समजून घ्यायचं होतं की प्रतिवादी जे आहे रिटर्न स्टेटमेंट जर वेळेत दाखल करू शकला नाही तर त्याचे काय परिणाम होतात त्याची चर्चा आपण ऑलरेडी केलेली आहे. मात्र डिफेन्सच्या अनुषंगाने रूल 7, 8, 9 काय म्हणतात ते आपण विचारात घेऊया. बघा रूल 7 ऑर्डर 8 रूल 7 काय म्हणतो, डिफेन्स ऑर सेट ऑफ फाउंडेड अपॉन सेपरेट ग्राउंड्स. प्रतिवादी जर त्याचा बचाव करत असेल किंवा तो सेट ऑफच्या संदर्भामध्ये बोलत असेल. सेट ऑफ हा प्रतिवादीचा क्लेम आहे. तो वादीने जो दावा दाखल केलेला असतो त्याच दाव्यामध्ये प्रतिवादी जो आहे तो क्लेम करत असतो, म्हणून सेट ऑफ हा प्रतिवादीचा क्लेम आहे. तो काय आहे त्याची चर्चा आपण नंतर करूया. तर रूल 7 मध्ये म्हटलं गेलं डिफेन्स ऑर सेटअप फाउंडेड अपॉन सेपरेट ग्राउंड्स. जर वादीला म्हणजे प्रतिवादीला त्याचा बचाव करायचा असेल किंवा त्याला सेट ऑफचा क्लेम मागायचा असेल तर त्यासाठी सेपरेट ग्राउंड असणं गरजेचं आहे आणि त्या सेपरेट ग्राउंडवरतीच तो त्या ठिकाणी सेट ऑफ मागू शकतो किंवा स्वतःचा बचाव करू शकतो. काय म्हटलं त्या संदर्भात, व्हेअर द डिफेंडंट रिलाइज अपॉन सेव्हरल डिस्टिंक्ट ग्राउंड ऑफ डिफेन्स or set off or counter claim founded upon separate or distinct facts, they shall be stated as far as may be separately and distinctly. प्रतिवादी रिटर्न स्टेटमेंट दाखल करत असताना त्याचा डिफेन्स किंवा सेट ऑफ किंवा काउंटर क्लेम हे त्या रिटर्न स्टेटमेंट मध्ये जर तो उल्लेख करत असेल किंवा त्या संदर्भात जर तो बोलत असेल तर अशा वेळेला डिफेन्सच्या संदर्भात, सेट ऑफच्या संदर्भात, काउंटर क्लेमच्या संदर्भात वेगवेगळी ग्राउंड असणं गरजेचं आहे आणि त्या वेगवेगळ्या ग्राउंडवर बेस करूनच ते सेपरेटली आणि डिस्टिंक्टली जे म्हटलं गेलं तर त्याने हे जे आहे त्याचं रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं पाहिजे. हे रूल 7 ला अपेक्षित असलेलं बघायला मिळतं. त्यानंतर रूल 8 बघा, न्यू ग्राउंड ऑफ डिफेन्स. बचाव करण्यासाठी जर त्याच्याकडे नवं कारण असेल तर ते त्याने कशा पद्धतीने मेन्शन करावं हे रूल 8 मध्ये सांगितलं. Any ground of defense which has arisen after the institution of the suit or the presentation of written statement claiming set off or counter claim
मे बी रेज बाय द डिफेंडंट ऑर प्लेंटिफ ॲज द केस मे बी इन हिज रिटर्न स्टेटमेंट. आता रूल 8 असं म्हणतो की एनी ग्राउंड ऑफ डिफेन्स, बचावाच्या संदर्भामध्ये जे काही अधिकारण असेल तर ते अधिकारण या प्रतिवादीने किंवा वादीने आणि हे केव्हा अराईज झालं, आफ्टर द इन्स्टिट्यूशन ऑफ द सूट ऑर द प्रेझेंटेशन ऑफ अ रिटर्न स्टेटमेंट. दावा दाखल केल्यानंतर जर ते निर्माण झालं असेल किंवा रिटर्न स्टेटमेंट प्रेझेंट केल्यानंतर निर्माण झालं असेल किंवा त्या रिटर्न स्टेटमेंटमध्ये तो सेट ऑफचा क्लेम करत असेल किंवा काउंटर क्लेम त्याने दाखल केला असेल आणि मग त्यावेळेला हा मे बी रेज्ड बाय द डिफेंडंट ऑर प्लेंटिफ. मग याच्यानंतर वादीने किंवा प्रतिवादीने जर ते डिफेन्सचं ग्राउंड त्या ठिकाणी जर घेतलं असेल ॲज द केस मे बी इन हिज रिटर्न स्टेटमेंट, तर त्या रिटर्न स्टेटमेंटमध्ये डिफेन्ससाठी घेतलेलं ग्राउंड जे आहे ते उल्लेखित करणं गरजेचं आहे. हे रूल 8च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. यानंतर ऑर्डर 8चा शेवटचा रूल म्हणून आपण ज्याला विचारात घेऊ शकतो तो रूल 9 आणि त्या रूल 9चं शीर्षक आहे की सबसिक्वेंट प्लेडिंग्स. आता सबसिक्वेंट प्लेडिंग म्हणजे काय, की नंतरची वादकथनं. म्हणजे ही नंतरची वादकथनं म्हणजे कशाच्या नंतरची, तर ती रूल 9 मध्ये सांगितलं, नो प्लेडिंग सबसिक्वेंट टू द रिटर्न स्टेटमेंट ऑफ ए डिफेंडंट other than by way of defense to a set off or counter claim shall be presented except by the leave of the court and upon such terms as the court thinks fit. But the court may at any time require a written statement or additional written statement from any of the parties and fix a time of not more than 30 days for presenting the same. आता रूल 9 तुम्हाला असं सांगतो, नो प्लीडिंग सबसिक्वेंट टू द रिटर्न स्टेटमेंट. म्हणजे वादीने त्याचा दावा दाखल केला, त्याने दावा दाखल केल्यानंतर प्रतिवादीला समन्स लागेल. प्रतिवादीला समन्स लागल्यानंतर त्याने 30 दिवसामध्ये, समन्स लागल्यापासून 30 दिवसामध्ये त्याचं रिटर्न स्टेटमेंट सादर करावं. त्यानंतर प्रोव्हिजनच्या माध्यमातून म्हटलं की 30 दिवसामध्ये त्याला जर शक्य नसेल तर त्याने नंतर कोणत्याही तारखेला सादर करावं. पण ही नंतरची कोणतीही तारीख समन्स मिळाल्यापासून 90 दिवसापेक्षा जास्त नसेल. आणि त्याच्याही पुढे आणखी नंतर आपण बघितलं की हे 90 दिवसाचा पिरियड उलटून गेला आणि न्यायालयाला वाटलं की प्रतिवादीला रिटर्न स्टेटमेंट दाखल करण्यासाठी तशा पद्धतीचं संयुक्त कारण होतं, तर न्यायालय आणखीचा पिरियड जो आहे तो डिले करू शकतं आणि त्याला रिटर्न स्टेटमेंट दाखल करायला परवानगी देऊ शकतं. आता रूल 9 मध्ये म्हटलं गेलं, एकदा प्रतिवादीने रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं आणि त्याच्या माध्यमातून जर त्याने बचाव घेतला असेल सेट ऑफचा किंवा काउंटर क्लेमचा आणि हे सेट ऑफ किंवा काउंटर क्लेम जर त्या ठिकाणी प्रेझेंट केलं गेलं असेल तर कोर्टाच्या परवानगीशिवाय नव्याने प्लीडिंग जी आहे ती पुन्हा त्याच्यानंतर आणता येणार नाही. बट द कोर्ट मे ॲट एनी टाइम रिक्वायर ए रिटर्न स्टेटमेंट ऑर ॲडिशनल रिटर्न स्टेटमेंट फ्रॉम एनी अदर पार्टी अँड फिक्स ए टाइम ऑफ नॉट मोर दॅन 30 days फॉर प्रेझेंटिंग द सेम. पण न्यायालयाला जर योग्य पद्धतीने वाटलं की अशा परिस्थितीनंतर सुद्धा एखाद्या पार्टीने रिटर्न स्टेटमेंट जे आहे ते दाखल करावं किंवा ऍडिशनल रिटर्न स्टेटमेंट दाखल करावं. आता एखाद्या पार्टीने रिटर्न स्टेटमेंट म्हणजे काय, आता आतापर्यंत चर्चा करत असताना आपल्याला या ठिकाणी बघायला रिटर्न स्टेटमेंट कोण दाखल करतो, तर रिटर्न स्टेटमेंट दाखल करतो प्रतिवादी. मग आता या ठिकाणी जो शब्द प्रयोग आला की रिटर्न स्टेटमेंट एनी टाइम रिटर्न स्टेटमेंट ऑर ऍडिशनल रिटर्न स्टेटमेंट फ्रॉम एनी ऑफ द पार्टीज. आता एनी ऑफ द पार्टी म्हणजे मग वादी रिटर्न स्टेटमेंट दाखल करू शकतो का, तर या ठिकाणी एनी ऑफ द पार्टीज म्हणण्यापाठीमागे जो उद्देश आहे की जेव्हा काउंटर क्लेम असतो तर काउंटर क्लेम मध्ये वादीने जो दावा दाखल केला तर त्याला क्रॉस करणारा दुसरा दावा, प्रति दावा जो आहे तर तो क्रॉस असणारा दावा म्हणजे क्रॉस असणारा क्लेम हा तुमचा प्रतिवादी त्या ठिकाणी दाखल करतो. आणि मग प्रतिवादीने जो काही क्रॉस दावा दाखल केलेला असतो तर त्याला उत्तर देण्याची जबाबदारी ही कोणाची असते, वादीची असते. म्हणून या ठिकाणी रिटर्न स्टेटमेंट बाय एनी पार्टी जे म्हटलं गेलं तर मग तो रिटर्न स्टेटमेंट फक्त प्रतिवादीच देतो असं नाही, तर प्रतिवादीने जो काही काउंटर क्लेम केलेला आहे त्याला उत्तर देण्याची जबाबदारी वादीची असते. म्हणून वादी जे उत्तर देतो ते त्याला सुद्धा रिटर्न स्टेटमेंट असं म्हटलं जातं. आणि मग न्यायालयाला जर वाटलं की बाबा सेट ऑफ झाला, काउंटर क्लेम झाला, याच्यानंतर सुद्धा रिटर्न स्टेटमेंट दिलं जाऊ शकतं किंवा ऍडिशनल रिटर्न स्टेटमेंट देणं गरजेचं आहे, तर त्या संदर्भामध्ये पुढील 30 दिवसाची मुदत न्यायालय देऊ शकतं आणि त्याच्यामध्ये रिटर्न स्टेटमेंट दाखल करायला सांगू शकतं. तर अशा पद्धतीने हे रूल 9 जे आहे ते विचारात घेता येतील आणि याच्या माध्यमातून आपण रिटर्न स्टेटमेंट जर समजा हे वेळेत सादर केलं नाही तर काय परिणाम होतात त्याची सुद्धा चर्चा या ठिकाणी केलेली आहे.
आता ह्या प्रश्नाचं उत्तर इथपर्यंत झाल्यानंतर शेवटी तुम्ही कन्क्लुजन करू शकता आणि ते कन्क्लुजन साधारणतः एक प्याऱ्यामध्ये तुम्ही व्हॉट इज मीन बाय रिटर्न स्टेटमेंट फाईल करण्यासाठी किती वेळ असणं गरजेचं आहे, रिटर्न स्टेटमेंटच्या संदर्भामध्ये काय तरतुदी आहेत, जनरल प्रोव्हिजन ज्या आहेत त्या, डिफेन्सचे ग्राउंड्स वगैरे काय असू शकतात, डिफेन्स कशा पद्धतीने घेतला जाऊ शकतो, रूल 7 ते 9 ते तुम्ही मेन्शन करू शकता आणि रूल 10 मध्ये जे सांगितलं गेलं की इफेक्ट ऑफ नन फायलिंग ऑफ WS काय असू शकतो त्याचा उल्लेख तुम्ही करू शकता आणि तुमचं कन्क्लुजन म्हणजे तुमचं उत्तर त्या ठिकाणी संपू शकतं. त्यानंतर आपल्याकडे आणखी जे काही 7-8 मिनिटं आहेत करू शकतो. कारण हा सेट ऑफचा जो काही उल्लेख आला तर तो ऑर्डर 6 मध्ये नाही, ऑर्डर 8 रूल 6 मध्ये सेट ऑफच्या संदर्भामध्ये जे आहे ते बोलल्या गेलं आहे. मग हा सेट ऑफ जो आहे की तुमची जी ऑर्डर 8 आहे, ऑर्डर 8 मध्ये 6 नंबरचा जो रूल आहे तर ह्या 6 नंबरच्या रूलमध्ये ते सेट ऑफच्या संदर्भामध्ये बोललं गेलं आणि मग त्या ऑर्डर 6चं जे काही शीर्षक आहे तर त्या अनुषंगाने आपण हे समजून घेऊ शकतो की वजावटीचा तपशील हा प्रतिवाद पत्रामध्ये देणं, ज्याला सेट ऑफ म्हटलं जातं ना, तर सेट ऑफच्या संदर्भामध्ये जो काही तपशील आहे म्हणजे त्याचे पर्टिक्युलर्स हे प्रतिवाद पत्र म्हणजे रिटर्न स्टेटमेंटमध्ये जे आहे ते दिले गेले पाहिजेत. ऑर्डर 6 ने सांगितलं. मग हा सेट ऑफ काय आहे, ऑर्डर 8 रूल 6 काय म्हणतो आणि मग रूल 6 मध्ये पुन्हा सब रूल आहेत का आणि ते कशा संदर्भात बोलतात त्यांची थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी आता चर्चा करूया. बघा त्या सेट ऑफच्या संदर्भात म्हटलं गेलं, सेट ऑफ इज ए क्लेम सेट अप बाय द डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ. सेट ऑफ काय आहे, इट इज अ क्लेम सेट अप बाय द डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ. सेट ऑफ हा अशा पद्धतीचा क्लेम आहे आणि तो कोण सेटअप करतं, तर तो प्रतिवादी सेटअप करतो. कोणाच्या विरोधात, तर प्लेंटिफच्या विरोधात. इट इज ए क्रॉस क्लेम मेड बाय डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ. काय म्हटलं, इट इज अ क्रॉस क्लेम मेड बाय द डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ. वादीच्या विरोधात प्रतिवादीने केलेला तो क्रॉस क्लेम आहे. व्हेअर इन ए सूट ऑफ रिकव्हरी ऑफ मनी बाय द प्लेंटिफ. आता सेट ऑफ साठी वादीचा दावा जो आहे तर तो कशा संदर्भात असला पाहिजे, रिकव्हरी ऑफ मनी याच्या संदर्भातच असला पाहिजे आणि अशाच दाव्यामध्ये प्रतिवादी सेट ऑफचा क्लेम करू शकतो, अन्य दाव्यामध्ये नाही. कीप इन माइंड, व्हेअर इन ए सूट ऑफ रिकव्हरी ऑफ मनी द प्लेंटिफ बाय द प्लेंटिफ द डिफेंडंट फाइंड्स दॅट he has also claim of some amount against the plaintiff, he can claim set off in respect of the said amount. आता या ठिकाणी जे म्हटलं गेलं, वादीने जो रिकव्हरी ऑफ मनीचा दावा दाखल केलेला आहे आणि प्रतिवादीला सुद्धा त्या ठिकाणी वादीकडून काही ठराविक अमाऊंट जे आहे ते घेणं असतं आणि म्हणून हा प्रतिवादी त्या ठिकाणी सेट ऑफ जो आहे तर तो द्यावा इन रिस्पेक्ट ऑफ सेड अमाऊंट. तर अशा पद्धतीचा क्लेम जो आहे तो त्या ठिकाणी करू शकतो आणि म्हणून म्हटलं सेट ऑफ कॅन बी क्लेम्ड बाय द डिफेंडंट इन द सेम केस अँड देर इज नो नीड टू फाईल फ्रेश सूट बाय द डिफेंडंट. वादीने जो रिकव्हरी ऑफ मनीचा दावा दाखल केलेला आहे त्याच दाव्यामध्ये प्रतिवादी सेट ऑफचा क्लेम करू शकतो, त्याच्यासाठी त्याला वेगळा दावा आणण्याची गरज नाही. हा अर्थ तुम्हाला सेट ऑफच्या अनुषंगाने लक्षात घ्यायचा आहे. तर हा सेट ऑफचा मिनिंग झालेला जो आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. आता ऑर्डर 8 रूल 6 सेट ऑफच्या संदर्भात बोलताना जे काही सांगतं, द प्रोव्हिजन्स रिलेटेड टू सेट ऑफ कॅन बी डिस्कस्ड ॲज अंडर. मग रूल 6.1 हा बोलतो की पर्टिक्युलर्स ऑफ सेट ऑफ टू बी गिव्हन इन रिटर्न स्टेटमेंट. वादीच्या प्रतिवाद पत्रामध्ये या सेट ऑफच्या संदर्भामध्ये ज्याला वजावट म्हटलं जातं, सेट ऑफचा शब्दशः मराठी अर्थ तुम्ही घेऊ शकता वजावट. मग आता या वजावटीच्या संदर्भामधला तपशील हा रिटर्न स्टेटमेंटमध्ये दिला जावा, हे रूल 6 सब रूल 1 मध्ये म्हटलं गेलं. व्हेअर इन ए सूट फॉर द रिकव्हरी ऑफ मनी द डिफेंडंट क्लेम्स टू सेट ऑफ अगेन्स्ट द प्लेंटिफ्स डिमांड एनी असर्टेन्ड सम ऑफ मनी legally recoverable by him from the plaintiff, not exceeding the pecuniary limits of the jurisdiction of the court, and both parties feel the same character as they feel in the plaintiff's suit, the defendant may, at the first hearing of the suit, but not afterwards, unless permitted by the court, present a written statement containing the particulars of the debt sought to be set off. रूल 6 सब रूल 1 असं म्हणतो
की ज्या वेळेला दावा जो वादीने दाखल केला असेल आणि तो दावा हा रिकव्हरी ऑफ मनीच्या संदर्भात असेल, त्या दाव्यामध्ये प्रतिवादी रिटर्न स्टेटमेंट दाखल करत असताना जो आहे तो सेट ऑफचा क्लेम वादीच्या विरोधामध्ये जे आहे तो करेल. मग जी काही डिमांड ही वादीने एका ठराविक रकमेच्या संदर्भात असर्टेन्ड सम ऑफ मनी म्हटलं गेलं. असर्टेन्ड म्हणजे जी काही रक्कम आहे जी वादीने त्या रिकव्हरी ऑफ मनीच्या दाव्यामध्ये केलेली आहे, तर त्या दाव्यामध्ये हा प्रतिवादी सेट ऑफचा क्लेम करेल आणि जो काही मनी आहे तो लिगली रिकव्हरेबल बाय हिम फ्रॉम द प्लेंटिफ, म्हणजे प्रतिवादीकडून प्लेंटिफला जे काही रक्कम असेल तर ती कायद्याच्या माध्यमातून रिकव्हर करण्याचा अधिकार असला पाहिजे. आणि ही जी काही रक्कम आहे तर ती न्यायालयाच्या पेक्युनरी ज्युरिडिक्शन पेक्षा जास्त असता कामा नये. म्हणजे त्या न्यायालयाला ते मॅटर हँडल करण्याचा अधिकार जो आहे तो असावा, म्हणजे पेक्युनरी ज्युरिडिक्शन त्या न्यायालयाचं असावं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. अँड बोथ पार्टीज फील द सेम कॅरेक्टर ऍज दे फील इन द प्लेंटिफ सूट. म्हणजे वादीने दावा दाखल केल्यानंतर वादी आणि प्रतिवादीमध्ये ज्या पद्धतीचं रिलेशनशिप तयार होतं, तर तेच रिलेशनशिप हे सेट ऑफच्या माध्यमातून सुद्धा अस्तित्वात असणं गरजेचं आहे. अँड द डिफेंडंट मे ऍट द फर्स्ट हिअरिंग ऑफ द सूट, दाव्याची जी काही पहिली हिअरिंग असते त्याच वेळेला, बट नॉट आफ्टरवर्ड्स, त्याच्यानंतर नाही, दाव्याची जी काही पहिली हिअरिंग आहे त्याच वेळेला, बट नॉट आफ्टरवर्ड्स, अनलेस परमिटेड बाय द कोर्ट, जोपर्यंत कोर्ट त्याला तशी परवानगी देणार नाही तोपर्यंत, प्रेझेंट ए रिटर्न स्टेटमेंट कंटेनिंग द पर्टिक्युलर्स ऑफ द डेप्ट सॉट टू बी सेट ऑफ. पहिल्या हिअरिंगच्या वेळेलाच प्रतिवादीने त्याच्या प्रतिवाद पत्रामध्ये ह्या सेट ऑफच्या संदर्भामध्ये जे आहे ते उल्लेख जो आहे तो करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर करता येणार नाही, पण कोर्टाने परवानगी दिली तर त्याच्यानंतर सुद्धा तो करू शकतो. आता या सेट ऑफ साठी कोणत्या अत्यावश्यक गोष्टी आहेत, तर ह्या अत्यावश्यक गोष्टी एका एका वाक्यामध्ये मी या ठिकाणी सांगतो आणि त्याच्यानंतर आपण जे आहे तर ते रूल 2 6चा सब रूल 2 विचारात घेऊया आणि मग हा मुद्दा या ठिकाणी संपूया. बघा, ए डिपेंडंट मे क्लेम सेट ऑफ इफ द फॉलोइंग कंडिशन्स आर सॅटिस्फाईड. हा प्रतिवादी केव्हा सेट ऑफच्या संदर्भामध्ये मागणी करू शकतो, तर त्यासाठी खाली सांगितलेल्या 7 गोष्टी या घडणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट, द सूट मस्ट बी फॉर रिकव्हरी ऑफ मनी. वादीचा जो काही दावा आहे तर तो रिकव्हरी ऑफ मनीसाठी असणं गरजेचं आहे. नंबर 2, द सम ऑफ मनी मस्ट बी असर्टेनेबल. जी काही रक्कम आहे तर ती निश्चित स्वरूपाची असणं गरजेचं आहे. मोगम स्वरूपाची रक्कम असता कामा नये. नंबर 3, सच सम्स मस्ट बी लिगली रिकव्हरेबल. ही जी काही रक्कम असेल तर ती कायद्याच्या माध्यमातून रिकव्हर करता येण्याजोगी असली पाहिजे, बेकायदेशीर नसावी. नंबर 4, इट मस्ट बी रिकव्हरेबल बाय द डिफेंडंट. जसा वादीला ती रिकव्हर करण्याचा अधिकार आहे तसाच प्रतिवादीला सुद्धा ती रिकव्हर करण्याचा अधिकार असला पाहिजे. नंबर 5, इट मस्ट नॉट एक्सीड पेक्युलरी ज्युरिडिक्शन ऑफ द कोर्ट. ही जी काही रक्कम वादी पण मागतोय आणि प्रतिवादी पण मागतोय तर ती रक्कम कोणत्याही परिस्थितीमध्ये न्यायालयाचं जे काही आर्थिक किंवा पैशाविषयक जे कार्यक्षेत्र आहे त्याच्यापेक्षा जास्त नसावी. नंबर 6, द मनी मस्ट बी रिकव्हरेबल बाय द डिफेंडंट फ्रॉम द प्लेंटिफ. हा जो काही पैसा आहे तो प्रतिवादीने वादीकडून वसूल करण्याच्या लायकीचा असावा. नंबर 7, बोथ द पार्टीज मस्ट फील इन द डिफेंडंट्स क्लेम टू सेट ऑफ द सेम कॅरेक्टर ऍज दे फील इन द प्लेंटिफ सूट. वादीच्या दाव्यामध्ये ज्या पद्धतीचं रिलेशनशिप वादी आणि प्रतिवादी तयार होतं, तेच प्रतिवादीच्या सेट ऑफ मध्ये सुद्धा वादी आणि प्रतिवादी अशा स्वरूपाचं रिलेशनशिप हे त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. या 7 कंडिशन जर त्या ठिकाणी फुलफिल झाल्या तर हा डिफेंडंटचा सेट ऑफचा क्लेम जो आहे तो त्या ठिकाणी सॅटिस्फाय होऊ शकतो. हे ऑर्डर 8 रूल 6 सब रूल 1 मध्ये विचारात घ्यायचं आहे. आणि यानंतर ऑर्डर 6 सब रूल 2 मध्ये म्हटलं इफेक्ट ऑफ सेट ऑफ. सेट ऑफ जर केला गेला तर त्याचा परिणाम काय होऊ शकतो तो सांगताना सब रूल 2 मध्ये म्हटलं, द रिटर्न स्टेटमेंट शॅल हॅव द सेम इफेक्ट ऍज ए प्लेंट इन ए क्रॉस सूट so as to enable the court to pronounce a final judgment in respect both of the original claim and of set off, but this shall not affect the lien upon the amount decreed of any pleader in respect of the cost payable to him under the decree. आता ह्या ऑर्डर 6च्या अनुषंगाने तुम्हाला सबरूल 2 जो आहे तो सबरूल 2 असं या ठिकाणी जे म्हणतो की ही जी काही मूळ हक्क मागणी किंवा जी काही सेट ऑफ आहे त्या संदर्भामध्ये अंतिम न्याय निर्णय हा म्हणजे घोषित करण्याचा न्यायालयाला शक्य झालं पाहिजे. त्यासाठी जे काही प्रतिवाद वतपत्र जे आहे म्हणजे उलट दाव्यामधलं, मग उलट दावा कोणता सेट ऑफचा, तर तो वादपत्राप्रमाणेच परिणाम करील
मात्र त्यामुळे त्या डिक्रीच्या अन्वये कोणत्याही प्रिलरला येणे असलेल्या दाव्या खर्चाच्या रकमेच्या संबंधात त्याचा हुकुमनाम्यातील रकमेवर जो धारण करण्याचा अधिकार असेल त्यावर कोणताही परिणाम होणार नाही. म्हणजे जो प्लीडर आहे त्या प्लीडरला त्या संदर्भात म्हणजे त्या दाव्याच्या अनुषंगाने येणारी जी काही फीस आहे तर ती फीस जी आहे ती त्याला ती मिळाली पाहिजे. त्याच्या फीसवरती ह्या सेटअपच्या माध्यमातून कोणताही परिणाम जो आहे तो होणार नाही. तर अशा पद्धतीने या सेटअपच्या अनुषंगाने भाष्य करत असताना आणखी कॉमेंटमध्ये जे म्हटलं गेलं, व्हेन द डिफेंडंट प्लीड्स सेटअप ही इज पुट इन टू पोझिशन ऑफ प्लेंटिफ. जेव्हा प्रतिवादी सेटअपचा क्लेम करतो तर तो वादीच्या जागी आलेला बघायला मिळतो. ॲज रिगार्ड अमाऊंट क्लेम बाय हिम, सो देर आर नाऊ टू सूट्स, वन बाय द प्लेंटिफ अगेन्स्ट द डिफेंडंट अँड अदर बाय द डिफेंडंट अगेन्स्ट द प्लेंटिफ अँड दे आर ट्राईड टुगेदर. मग आता जेव्हा सेटअप दाखल केला जातो तर त्याचा अर्थ असा होतो की त्या ठिकाणी दोन सूट आहेत आणि हे दोन्ही सूट जे आहेत ते एकाच दाव्यामध्ये असतात पण ते एकत्रितरित्या विचारात घेतले जातात. ए सेपरेट सूट नंबर इज नॉट गिवन टू ए सेटअप. सेटअपला वेगळा सूट नंबर जो आहे तो दिला जाणार नाही. वादीचा जो दावा आहे त्याचाच भाग म्हणून प्रतिवादीचा दावा विचारात घेतला जाईल, पण कन्व्हिनियन्ससाठी त्यांना दोन दावे म्हणून जे आहे ते समजलं जाईल. सो इवन दो plaintiff suit is dismissed, it does not affect a claim for a set-off by the defendant. वादीचा दावा जरी डिसमिस केला गेला तरी डिपेंडंटचा सेटअपचा दावा त्याच्यावरती दुसरा परिणाम वगैरे होणार नाही. जर हा डिपेंडंट वादीकडून काही घेणं लागत असेल तर सेटअपच्या माध्यमातून प्रतिवादीला वादीकडून जे काही येणं आहे तर ते कायद्याच्या माध्यमातून त्याच्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. अशा पद्धतीचा हा इफेक्ट तुम्हाला ऑर्डर 6 रूल 2 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर ऑर्डर 6A जी आहे ती काउंटर क्लेमच्या संदर्भात बोलते. त्याची चर्चा आपण आता या ठिकाणी करणार नाहीये. आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबूया. तर अशा पद्धतीने रिटर्न स्टेटमेंटच्या संदर्भामध्ये ऑर्डर 8 जे आहे, ऑर्डर 8 मध्ये एकूण तुम्हाला 10 रूल बघायला मिळतात. त्या 10 रूल पैकी 10वा रूल हा रिटर्न स्टेटमेंट जर दाखल केलं नाही तर काय परिणाम होऊ शकतात त्याच्या संदर्भात बोलतो. ऑर्डर 6 आणि 6A आणि ऑर्डर 8 रूल 6 आणि 6A हा सेटअप आणि काउंटर क्लेमच्या संदर्भात बोलतात. आणि मग रूल 1 ते 5 जनरल प्रोव्हिजन्स आणि 7 ते 9 डिफेन्सच्या संदर्भात असणारे ग्राउंड्स. अशा पद्धतीने तुम्ही रिटर्न स्टेटमेंटची संदर्भात असणारी ऑर्डर ही लक्षात घेऊ शकता आणि तिच्याशी समर्पक उत्तर जे आहे तर तुम्ही ते देऊ शकता. ठीक आहे, आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबूया. उद्या दुसरा प्रश्न घेऊन त्या संदर्भात चर्चा करूया.